उन्हाळी धमाका ऑफर श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड पुढार सुझुकीच्या दुचाकी खरेदीवर आता मिळवा विक्रमी लाभ। ग्राहकांसाठी घेऊन आलो आहोत विशेष उन्हाळी सवलती, आकर्षक फायनान्स योजना, गाडीच्या किमतीवर 100% कर्ज उपलब्ध, नो हायपोथिकेशन सुविधेसह व्याजदर फक्त 5.99% पासून सुरू। ऑफर 1 एप्रिल ते 30 एप्रिल 2026 पर्यंत वैध, नियम व अटी लागू। 1 मे रोजी वन विभागाच्या वतीनं राधानगरी अभयारण्यामधील राधानगरी आणि दाजीपूर वन परिक्षेत्रामध्ये बुद्ध पौर्णिमेनिमित्त वन्य प्राणी गणना आयोजित करण्यात आली होती। ही प्राणी गणना करण्यासाठी राधानगरी अभयारण्यामध्ये 28 आणि दाजीपूर अभयारण्यामध्ये 14 मचाण तयार करण्यात आले होते। यात ओळखीचे अनोळखीचे असे एकूण 134 प्राण्यांची नोंद करण्यात आल्याची माहिती वन विभागाकडून देण्यात आली। नमस्कार। आज 1 मे रोजी बुद्ध पौर्णिमेनिमित्त मचांवर बसून वन्य प्राण्यांची गणना केली जाणार आहे। हा वन्य प्राण्यांची बुद्ध पौर्णिमे दिवशी करण्याचा उद्देश म्हणजे जंगलामध्ये पाणवठ्यांची संख्या मर्यादित असते। तीव्र उष्णतेमुळे ज्या ठिकाणी जिवंत पाणी आहे त्याच ठिकाणी प्राणी पाणी प्यायला येण्याची जास्त शक्यता असते आणि मोजकी ठिकाणं असल्यामुळे प्राण्यांची गणना ही व्यवस्थित होते। त्याच्यासाठी हा एक चांगल्या पद्धतीनं प्राण्यांची गणना होते। त्याचबरोबर मचानावर बसण्यासाठी जे लोक येतात त्यांना एक निसर्ग आणि प्राणी याच्याबद्दलचा अनुभव घेता येतो। वन्य प्राणी गणनेनिमित्त यात सहभागी झालेले जे लोक आहेत ते लोक सहभागी झालेल्या लोकांची संख्या वाढलेली असल्यामुळे त्या लोकांना या वन्य प्राणी गणनेच्या निमित्तानं प्राण्यांचा आवाज किंवा प्राण्यांचं चंद्रप्रकाशात झालेलं दर्शन ह्याच्यामुळे उत्साह वाढतो आणि त्याचबरोबर त्यांच्याकडूनही त्याच्याबद्दलची प्रसिद्धी किंवा त्याच्या निसर्गाबद्दलचं प्रेम याच्याबद्दलही त्यांच्याकडूनही कार्य होतं। वन विभागामध्ये काम करत असताना ही बुद्ध पौर्णिमेनिमित्त केलेली जी मोजणी आहे आणि त्याच्यामध्ये सहभागी झालेले लोक आहेत त्यांच्याकडून प्राप्त झालेल्या डाटानुसार नेमके त्या क्षेत्रात कोणत्या प्राण्यांचा वावर आहे, मोजके पाणवठे असल्यामुळे जंगलात कुठे असेल तरी पाण्यासाठी एका पाणवठ्यावर येणारच आणि त्याची गणना झाल्यामुळे नेमकी किती प्राणी आहेत याचा आपल्याला अंदाज येतो आणि त्या अंदाजानुसार आपल्याला काम करताना योग्य ते नियोजन करता येतं।